नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासाला आपण प्रॅक्टिस क्रमांक 2 आणि प्रॅक्टिस क्रमांक 3 आणि प्रॅक्टिस क्रमांक 4 हे पाहणार आहोत. त्याच्या अगोदरच्या तासाला आपण प्रॅक्टिकल पहिलं आणि दुसरं पाहिलं होतं. तर तिसऱ्या प्रॅक्टिकलचं नाव आहे विद्राव्य खते वापरण्याच्या पद्धतीचा अभ्यास करणे. कुठली खतं वापरण्याच्या? विद्राव्य खतं वापरण्याच्या पद्धतीचा अभ्यास करणे. विद्राव्याचा अर्थ काय? पाण्यात विरघळणारी खते. विद्राव्याचा अर्थ काय आहे? पाण्यात विरघळणारी खते यांचा वापर करणे. विद्राव्य खतं वापरण्याच्या पद्धतीचा अवलंब किंवा वापर करणे. तर यामध्ये उद्देश काय आहेत बघा. विद्राव्य खते देण्याचे प्रमाण माहीत करून घेणे. नंतर विद्राव्य खते देण्याची पद्धती, प्रमाण इत्यादी माहीत करून देणे. विद्राव्य खते देण्याची पद्धती आणि प्रमाण यांचं हे माहीत करून देणे. नंतर बघा साहित्य कुठलं लागतं. विद्राव्य खते, ठिबक सिंचन, फर्टिगेशन टँक या गोष्टी लागतात. फवारणी पंप काय लागतं? विद्राव्य खते, ठिबक सिंचन, फर्टिगेशन टँक आणि फवारणी पंप हे साहित्य लागतं. आता कृती आणि माहिती बघूया आपण. आपलं प्रक्षेत्र आहे, आपली शेती आहे, त्या पिकांना विद्राव्य खत द्यायचे म्हणजे पाण्यात विरघळणारी खतं द्यायचे आहेत. हे आपण सिंचनाद्वारे देतो किंवा फवारणीद्वारे देऊ शकतो. म्हणजे तुम्ही पाण्यातनं द्या वरनं किंवा हवेतनं द्या, हे देऊ शकता. तर यामध्ये दोन प्रकारे आपण देऊ शकतो. ठिबक पाण्यातनं द्यायचं असेल तर ठिबक सिंचन पद्धती द्यायचं आणि दुसरी पद्धत कुठली? फवारणीद्वारे पद्धती द्यायची. आता ठिबक सिंचन पद्धतीद्वारे आपल्याला खत द्यायचं आहे तर त्याला आपण फर्टिगेशन म्हणतो. ठिबक सिंचनाद्वारे किंवा ठिबक सिंचन पद्धतीद्वारे विद्राव्य खते देण्याच्या पद्धतीला काय म्हणायचं? फर्टिगेशन म्हणायचं. काय म्हणायचं? फर्टिगेशन. मग विद्राव्य खते ठिबक सिंचन पद्धतीतून देण्याच्या पद्धतीला काय म्हणतो आपण? फर्टिगेशन. ॲप्लिकेशन ऑफ दी डिझॉल्व्ड फर्टिलायझर्स इन स्प्रिंकलर or through the sprinkler is called as fertigation. तर फर्टिगेशनची व्याख्या आपण बघितली. तर याचे फायदे काय आहेत बघा. खते योग्य आणि समप्रमाणात विभागून देतात. खतं जेवढी पाहिजे तेवढीच आणि सगळीकडे सारख्या प्रमाणात विभागून देतात. नाहीतर एका ठिकाणी जास्त खत पडतं आहे आणि एका ठिकाणी कमी खत पडतं आहे. काय असं होत नाही. जेवढी पाहिजे तेवढीच खतं देता येतात आपल्याला. दुसरी गोष्ट, खते पाण्याबरोबर पिकाच्या मुळाशेजारी देता येतात. मुळाच्या कक्षामध्ये तुम्हाला मुळाच्या परिसराभोवती खतं आपण पाण्याबरोबर देऊ शकतो. तिसरा फायदा आहे पीक वाढीच्या अवस्थेनुसार आपण खत देऊ शकतो. पीक वाढीच्या अवस्थेनुसार अन्नद्रव्याचे प्रमाण कमी जास्त लागतं. आता बघा जास्त पीक वाढीला यायला लागलं का महिन्याभरानं जास्त नत्र लागतं जास्त, तर त्यावेळेस आपल्याला नत्राचा मात्रा आपण जास्त देऊ शकतो. तर वाढीच्या अवस्था आहेत. कुठल्या वाढीच्या पीक जोमदार वाढीची अवस्था, फुलं लागण्याची अवस्था, पोटरीची अवस्था, पक्वतेची अवस्था, अशा वेगवेगळ्या अवस्था आपण पाहिलेत. तर त्या अवस्थेनुसार खतं अन्नद्रव्य लागतात. तर त्या अवस्थेनुसार आपण अन्नद्रव्य कमी जास्त प्रमाणात देऊ शकतो. कशाद्वारे? ठिबक सिंचन पद्धतीद्वारे. पुढची गोष्ट फायदा आहे मजुरी, ऊर्जा, वेळ, यंत्रसामुग्री ही यामध्ये बचत होते. काय होते? पैसा जास्त लागत नाही. म्हणजे कशासाठी? मजुरीला किंवा जास्त मजूर लागत नाहीत. ऊर्जा म्हणजे हॉर्स पॉवरची जास्त गरज भासत नाही. म्हणजे जास्त मोटर चालवावं लागत नाही आपल्याला सारखंच, आहे का नाही. नंतर वेळ पण आपला वाचतो. काय या गोष्टीमध्ये काय होतं? बचत होते. दुसरी गोष्ट, जमिनीचा पृष्ठभाग घट्ट होत नाही. जास्त पाणी दिल्यामुळे जमिनीचा पृष्ठभाग घट्ट होतो. तर तसा पृष्ठभाग घट्ट होत नाही. जमीन भुसभुशीत राहते. जमीनमध्ये हवा खेळती राहते. म्हणून यंत्र आदीचा वापर काय करता आपण करू शकतो. यंत्राचा
किंवा मजुराचा वापर आपण काही टाळू शकतो. काय मजूर आपल्याला जास्त लागत नाहीत, कारण एकदा कॉक फिरवला, मोटर चालू केली का काम झालं. मजूर जास्त लागत नाही, त्याचा वापर आपल्याला टाळता येऊ शकतो. आता अजून एक फायदा याच्यामध्ये पाण्याची बचत 35 ते 40% बचत होते. म्हणजे आपल्याला आपण जवळजवळ 35 ते 40% बचत करू शकतो. म्हणजे पाणी आपण वाचवू शकतो. जिथं पाणी कमी आहे त्या ठिकाणी पद्धत वापरली तरी चालते. सगळ्यांनाच पद्धत वापरायला पाहिजे, पाणी कमी असो ना तर जादा असो. काय ह्याचा आपण ठिबक सिंचनाचे फायदे काय आहेत बघितलेत. परंतु जिथं पाणी कमी आहे तिथं जास्त हे वापरायला पाहिजे. तर ठिबक सिंचन पद्धतीचं हे अशा पद्धतीचं फर्टिगेशनमधलं आपण बघितलं. आता ठिबक सिंचनाच्या पद्धतीमध्ये जोडलेल्या फर्टिगेशन टँकद्वारे किंवा व्हेंच्युरीद्वारे खत देता येतात. आपण व्हेंच्युरी किंवा फर्टिगेशन टँक आहे, खताची टाकी, त्या खताच्या टाकीमध्ये खत टाकायची, त्यात पाणी येतं आहे आणि पाणी आल्यानंतर ते आपण खत ठिबकमध्ये ह्याच्यातून मेन लाईनमधनं सब मेनमधनं ह्याला काळ्या पाईप असतात का नाही आपल्या, त्याला काय म्हणतो आपण लॅटरल. तर लॅटरलमधनं जातात. लॅटरलमधनं परत कुठं जातात स्प्रिंकलरमध्ये आपलं ठिबकच्या युनिट असतात, त्या छोटं युनिट, त्याला ड्रिपर म्हणतो आपण. त्या ड्रिपरमध्ये थेंबानं पाणी पडतं. तर अशा पद्धतीनं आपण त्याचे फायदे बघितले. काय फायदे बघितलं तर ते योग्य आणि समप्रमाणात मिळतात. दुसरी गोष्ट, खताची पाण्याद्वारे मुळाच्या कक्षेमध्ये खत जातं आहे. तिसरी गोष्ट काय, पिकाच्या अवस्थेनुसार पाणी देता येते आपल्याला. चौथी गोष्ट काय, मजुरी आणि वेळ पैसा वाचतो. पाचवी काय, पृष्ठभाग घट्ट होत नाही, हवा खेळती राहते, भुसभुशीत जमीन राहते. याचा आपण काय करू शकतो, आपल्याला फायदा होतो. सहावी गोष्ट काय, 35 ते 40% पाण्याची बचत होते. तर अशा पद्धतीचे फायदे आहेत. तर हे पाणी कसं द्यायचं, तर फर्टिगेशन टँकमध्ये किंवा वेंच्युरीमध्ये खतं टाकायची आणि त्या खतातनं पाण्याबरोबर ते खत मुळापर्यंत जातं आहे. तर अशानुसार आपल्याला पिकाच्या वाढीची अवस्था आणि माती परीक्षण अहवालानुसार विद्राव्य खते शक्यतो द्यावीत. माती परीक्षणाचा अहवाल आपण घेतो किंवा पिकाची अवस्था कुठली आहे त्याच्यावरनुसार आपण खतं द्यायला पाहिजेत. आता ठीक आहे झालं. आता फर्टिगेशनमुळे काय होतं, 100 लिटर पाण्यामध्ये 1 किलो खत जर टाकलं तर 1% द्रावण तयार होऊ शकतो. काय आपल्याला फर्टिगेशनचं द्रावण तयार करायला सांगितलं तर कसं करणार, 100 लिटर पाण्यामध्ये 1 किलो खत जर विरघळलं तर 1% द्रावण झालं. समजा 2 किलो टाकलं 100 लिटर पाण्यात तर 2% झालं. तर टक्केवारी आपल्याला काढता येते कशी करायची. तर ही झालं ठिबक सिंचनाद्वारे खत देणं. आता पुढची पद्धत आहे फवारणीद्वारे. आपण फवारा मारतो, तर फवाऱ्यात काय करा, फवारणी यंत्रामध्ये खत टाकायचं आणि पाणी द्यायचं, फवारायचं. फर्टिगेशनमध्ये देण्यात येणारा विद्राव्य खताचा वापर आपण फवारणीद्वारे देऊ शकतो. साधारणपणा बरं का, पानात असणाऱ्या अन्नद्रव्याच्या पातळीवर पिकाची उत्पादन क्षमता अवलंबून असते. पानामध्ये जे काय आहेत अन्नद्रव्य आहेत, ते अन्नद्रव्याची पातळी किती आहे पानात असणाऱ्या, त्याच्यावरच काय ठरलं जातं, उत्पादन येतं किती झालं, कमी जादा. तर योग्य उत्पादनासाठी पानातील अन्नद्रव्याची पातळी काय पाहिजे, पुरेशी पाहिजे. पानामध्ये अन्नद्रव्य पोचले पाहिजेत. काय होतं, मुळातलं पाणी खोडातलं फांद्यातलं परत पानामध्ये येतं आणि पानातनं परत फुलामध्ये जाणार का नाही. तर ते सगळा परिणाम पानामध्ये शेवटी होतो. पान काय करतात, खताचे स्वतः निर्माण करतात. काय तर पानामध्ये खत येणं अन्नद्रव्य येणं महाग आहे आणि ते पानाद्वारे येऊ शकतात. फवारणी जर दिली आपण फवारणीद्वारे तर मुळातनं खोडात याची गरज नाही, खोडातनं परत वर कधी येणार, वेळ लागतो. तसं डायरेक्ट होऊ शकतं फवारणीद्वारे विद्राव्य खत देणे. यासाठी संतुलित प्रमाणात अन्नद्रव्य पिकाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये गरजेनुसार मिळणं भाग आहे. काय सगळ्या प्रमाणात सारख्या प्रमाणात अन्नद्रव्य मिळायला पाहिजेत. तर अशा पद्धतीचं काय झालं आपण बघितलं, फर्टिगेशनच्या पद्धती ठिबक सिंचनाच्या आणि काय फवारणीद्वारे, अशा 2 पद्धती आपण पाहिल्या. आता फवारणीत येणारा
जी फायदे काय आहेत बघा फवारणीमधून येणारे खत देण्याचे फायदे. तर पिकाचे उत्पादन प्रक्रिया वाढवण्यासाठी वाढीच्या निरनिराळ्या अवस्थेमध्ये आपण फवारणी करू शकतो. काय पिकाच्या उत्पादन वाढीच्या प्रक्रिया आहेत त्या प्रक्रियेच्या निरनिराळ्या ज्या अवस्था आहेत, काय कुठल्या अवस्था आहेत बाबा, रोपावस्था, परत पोटरी अवस्था, फुलोऱ्याची अवस्था, उत्पादन पक्वतेची अवस्था, अशा ज्या काय अवस्था आहेत त्या अवस्थेमध्ये आपण काय करू शकतो, खत देऊ शकतो पानातून. दुसरी गोष्ट, खत जमिनीतून खत दिलं तर काय होतं, अचानक निर्माण होणाऱ्या पानाची पोषण द्रव्याची कमतरता भरून काढता येत नाही आपल्याला. तर फवारणीतून खत जर दिलं तर डायरेक्ट पानामध्ये येतं आहे आणि मग पोषण द्रव्य लवकर मिळतात, वेळ जात नाही. हा फायदा आहे. दुसरी गोष्ट, फुलोऱ्यात किंवा मोहरी याच्या वेळी जर खत दिलं तर अन्नद्रव्य जास्त प्रमाणात मिळतात. अन्नद्रव्य काय होतात, जास्त प्रमाणात मिळू शकतात. अशा वेळी काय करायचं, फवारणीद्वारे खतं द्यायची. म्हणजे तुम्हाला फुलोऱ्याच्या वेळेस किंवा फळ लागण्याच्या वेळेस खतं दिल्यावर डायरेक्ट तिथं पानामध्ये येणार किंवा फुलोऱ्यामध्ये येणार आणि ती मिळणार, वेळ लागत नाही. आता जमिनीत पाणी साचल्यामुळं काय होतं, किंवा जास्त पाणी झालं जमिनीत किंवा पाणी जर कमी पडलं तर पीक जग धरून ठेवू शकत नाही. तर डायरेक्ट आपण फवारणीद्वारे दिलं खत तर काय पीक जमिनीला तग धरून ठेवतो. कसं बाबा, माणूस सलाईन माणसाला लावतो, फार अशक्तपणा आला, आता अन्न खायचं पचायचं, त्याला 5-7 तास लागणार, 1-2 दिवस लागणार रिकवर व्हायला. आपण सलाईन डायरेक्ट पण देऊ शकतो आणि माणसाला थोडंसं लवकर रिकवर करू शकतो का नाही. तशा पद्धतीनं फवारणीद्वारे किंवा फवारणीद्वारे पाणी देणं सलाईनसारखंच आहे. याचं डायरेक्ट काय होतं, पानामध्ये शिरतं पाणी. हा फायदा आहे. आता हे सगळं आपण फवारणी कुठलं पंप वापरायचं, नॅपसॅक पंप वापरायचा, आपण पाठीवरचा वापरतो असा पॉवर पंप वापरतो, पॉवर टिलर ट्रॅक्टरवर चालणारा. नंतर HTP पुढं ढकलणारा पंप आहे. मला पंपाचा प्रकार मी दाखवले, तर अजून दाखवतो. परत इलेक्ट्रोस्टॅटिक पंप आहे. अशा पद्धतीचे वेगवेगळे पंप आहेत. त्या पंपानं आपण काय करू शकतो, पाणी फवारा देऊ शकतो. आता ही विजरावी खतं पिकांना शिफारशीर प्रमाणात द्यायला पाहिजे. 10 लिटर पाण्यामध्ये 10 ग्राम करून जर विरघळलं खत तर 1% द्रावण तयार होईल. मग सांगितलं 100 लिटर पाण्यात 1 किलो टाकलं तरी 1% होतं. 10 लिटरमध्ये 10 ग्राम टाकायचं. तर अशा पद्धतीनं आपल्याला 1% द्रावण तयार होईल. पुढं बघा, फवारणीसाठी द्रावण करताना घ्यावायची काळजी. खत पूर्णपणे पाण्यात विरघळायला पूर्णपणे खत पाण्यात विरघळण पद्धतीने ढवळत राहायचं. दुसरी गोष्ट, बोर्डो मिश्रण किंवा लाईम पाण्याच्या डब्यात साठवायचं. बोर्डो मिश्रण किंवा लाईम मिक्सचर पाण्याच्या